वैद्यकीय सेवा महाग होत असताना सांगलीच्या वसंतदादा पाटील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य रोगाबरोबरच गंभीर रुग्णावरही अत्यंत चांगले उपचार होत आहेत. सिव्हिल हॉस्पिटल म्हटलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन अजूनही फारसा चांगला नाही, मात्र गंभीर रुग्णावर देखील यशस्वी उपचार इथे होतात याची प्रचिती जतमधील अंजुम शेख या रुग्णाला आली. बैतुलमाल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते तौसिफ मुन्शी यांच्या मदतीने हे रुग्ण 22 दिवसांपूर्वी दाखल झाले. तिसऱ्यांदा या रुग्णाचे सीझर झाले. यावेळी रुग्णाची परिस्थिती गंभीर होती, त्यातच दोन हृदयविकाराचे झटके आले, ब्लड प्रेशर लो असल्याने क्रिएटिनिन वाढले, मग डायलिसिस करत यशस्वी उपचार करून सुखरूप घरी पाठवले. यासाठी गायनेक्सचे मुख्य डॉक्टर गायकवाड यांनी चांगल्या प्रकारे काळजी घेतली. बालरोग विभागाचे डॉक्टर सतीश अष्टेकर, सिव्हिल सर्जन डॉक्टर संजय साळुंखे, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नणंदकर, तौसिफ मुन्शी या सर्वांचे रुग्णाचे नातेवाईक यांनी आभार मानले. एका गरीब कुटुंबातील महिलेस जीवदान देत गंभीर रुग्णांना बरे करण्यास खाजगी हॉस्पिटलसारखेच इथे उपचार मिळतात हे या हॉस्पिटलने दाखवून दिले आहे. सीझरच्या वेळेला त्याचा बी पी कमी झालेला होता, त्या कंडिशनमध्ये सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलमधील सगळ्या डॉक्टरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं असणारं नियोजन करून या ठिकाणी त्याचं सीझर पूर्ण केलं. सीझरनंतर त्या ठिकाणी असणारं पेशंट स्थिर झालेलं होतं, परत त्या ठिकाणचे असणारे त्याला दोन अटॅकसुद्धा येऊन गेले, त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणचे असणारे जे आहेत ते त्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला केलं. परत त्या ठिकाणी किडण्यामध्ये जरा प्रॉब्लेम झाला, परत त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणचे असणारे जे आहेत दोन डायलिसिस पूर्ण झाले आणि पेशंट 22 दिवस त्या ठिकाणी सांगते साहेब या ठिकाणी 22 दिवस या ठिकाणी पेशंट अतिशय चांगल्या पद्धतीनं आयसीयूमध्ये असणारी सेवा, वेळच्या वेळ केलं जाणारं उपचार हे इतकं जबरदस्त होतं. आणि माझ्या मदतीला बैतूल माल कमिटी सांगलीचे असणारे अध्यक्ष मुन्शी तौसिफ मुन्शी या ठिकाणी असणारे या टीमला आम्ही त्या ठिकाणी जसं बोलवण्याचा प्रयत्न केला आणि या टीमच्या माध्यमातून गायकवाड सर असतील, आपले मोठे सिनियर डॉक्टर असतील, सगळ्या डॉक्टरांच्या टीमने अतिशय चांगल्या प्रकारचं असणारं या ठिकाणी पेशंटला ट्रीटमेंट देऊन या आपल्या असणाऱ्या सांगली सिव्हिलचं मी अत्यंत आभारी आहे.